आधी चित्रा बंद झाला होता, पण चित्रा परत सुरू झाला. चित्रा परत सुरू झाल्यानंतर मी सांगितलं, त्याला जाऊन भेटलो, म्हणलं की ये लगेच कामाला. आणखी मी कामाला सुरुवात केली. मग तिथे हे दुकान नंतर बंदच झालं त्याचं, कारण दुसरा कोणतरी असा कायम बसणारा वगैरे नव्हता तिथे. प्रत्येकाची नोकरी वगैरे सांभाळून करत होते सगळं, फावल्या वेळात येऊन जाऊन वगैरे. आणि मी तिकडे चित्रामध्ये सुरू केलं काम. ते मला वाटतं 50च्या आसपास कधीतरी सुरू केलं असेल त्याच्यात. जेव्हा मिल मजदूर सभेत होता तेव्हा पण लॉकअप मध्ये एकदा जावं लागलं होतं ना? ते नंतर जावं लागलं. अच्छा. नंतर एकदा लॉकअप मध्ये गेलो होतो, पण ते एकच दिवस होतो. म्हणजे जवळजवळ बाहेरच ठेवलं होतं आम्हाला, लॉकअप मध्ये असं हे ठेवलं नव्हतं. तिकडे 29 डिसेंबर 1947 साली आम्ही एक संप पुकारला होता, एक दिवसाचा संप. इंडस्ट्रियल कोर्टाच्या विरुद्ध किंवा कायद्याने कामगारांना बरोबर वेळेवर न्याय मिळत नाही वगैरे, लवादाची बरीचशी लांबण लागते वगैरे, अशा ही होती, दिरंगाई होते कामगारच्या खटल्यामध्ये. त्याच्या विरुद्ध म्हणून तो एक दिवसाचा लाक्षणिक संप होता. तर त्यावेळेला लाक्षणिक संपाच्या वेळेला आम्हाला अरेस्ट केलं होतं. मला अरेस्ट केलं होतं आणि माझ्या बरोबर एक बाबू मुंबरकर म्हणून होता, त्याला अरेस्ट केलं होतं. आणखी नंतर एक दिवसात सोडून दिलं मग आम्हाला. बरं, मग चित्रामध्ये परत लागलास? चित्रामध्ये परत लागल्यानंतर चित्र सुरू झालं. म्हणजे मग त्याला मला वाटतं पागडीच्या प्रकरणात त्याला परत पकडला किंवा असं काहीतरी होतं. आता मला नक्की आठवत नाही कधी त्याला पकडलं होतं ते, पण त्याला कधीतरी पागडीच्या प्रकरणात पकडलं होतं. आणि मग तोपर्यंत चित्रा मग त्यांनी एक आठवड्यात एकदाच काढायचा वगैरे असं करायचा. आणि जवळजवळ मी एकटाच कामाला होतो तिथे. मी एकटा किंवा आणखीन एक दोन असतील, पण बहुतेक सगळं काम मी एकटा करत होतो. आणखीन मग टेलिप्रिंटरवरच्या भेंडोळी घेऊन त्याची ट्रान्सलेशन करणं वगैरे वगैरे सगळं मी करत होतो. तर मी काही वेळेला सकाळी त्याच्या घरी जायचा, पारेख स्ट्रीटला तो राहायचा. तर तो कधीतरी मला सांगायचा, तू घरी ये, माझ्या घरी सांगतो मी तुला काय लिहायचं ते वगैरे. तर तो बहुतेक झोपलेला असायचा. थोडे डोळे किलकिले करून मला तर बस, मग चहा वगैरे मिळायचा. आणखीन पेपर वाचल्यानंतर मग उठल्यानंतर तो विचारायचा, महत्वाची बातमी काय आज? मी त्याला महत्वाची बातमी सांगायचा काहीतरी. तर ते म्हणे, ही कसली महत्वाची बातमी? ही महत्वाची नाही, न्यूज प्रिंटचा भाव 1 पैशाने वाढला, ही महत्वाची बातमी आपल्या दृष्टीने. तर ती तू वाचलीचच नाही. तर म्हटलं नाही वाचली, माझं त्या बातमीकडे लक्ष नसायचं. तर तो धंद्याच्या दृष्टीने सगळा विचार करायचा. तर अशा पद्धतीने काम चालू होतं चित्राचं. आणि पण तेव्हा संपादकाची नोकरी नव्हती. संपादकाची नोकरी नव्हती तेव्हा. वि द चिंदरकर म्हणून एक संपादक होते. ते रहस्यकथा वगैरे लिहिलेल्या होत्या त्यांनी मागे पूर्वी. तर ते संपादक होते. तर पण नंतर तेही गेले सोडून. आणखीन मग जवळजवळ मी एकटाच काम करत होतो. आणि मग चित्रा बंद पण केला त्याने.